दूषित पर्यावरणामुळे होणारे श्वसन संस्थेचे आजार, सर्दी, खोकला, दमा व अस्थिपोकळीतील अस्तरदाह, जंतू संसर्ग, टॉन्सिलचा दाह असे असंख्य आजार थंडीच्या दिवसांसोबतच इतर ऋतूंमध्ये सुद्धा होतात. हवेतील वायुतत्वाचा नाश हा थंडीच्या दिवसात खूप दिसून येतो. हिवाळ्यात तापमान कमी असल्यामुळे हवा जड होते व तिची हालचाल मंदावते. त्यामुळे हवेत अनिष्ट वायू, धुळीचे व धुराचे कित्येक कण हवेत तरंगत असतात. पावसाळ्यात व हिवाळ्यात जवळजवळ सर्वांनाच सर्दी पडसे येते. याला कारण वातावरण तर असतेच, परंतु त्याहीपेक्षा महत्त्वाचे कारण म्हणजे पॉलेन ॲलर्जी. त्यालाच परागकण ॲलर्जी असे म्हणतात. या ऋतूमध्ये सूक्ष्म पावडरसारखे पुष्परेणू म्हणजे फुलामधून निघणारे परागकण वातावरणात मोठ्या प्रमाणात असतात. हे परागकण कीटकांद्वारे व वाऱ्याद्वारे पूर्ण वातावरणात पसरल्यानं सर्वांनाच याची ॲलर्जी होत असते. याला प्रतिबंध करायचा असल्यास पहाटेच्या वेळी बाहेर पडू नये. पडल्यास नाकातोंडाला रुमाल अथवा मास्क अनिवार्यानं लावावा. बाहेरून आल्यावर हात व तोंड साबणानं स्वच्छ धुवावेत. फुलबागा, फुलगुच्छापासून दूर राहावे. या काळात फुलगुच्छ देण्याऐवजी झाडे, पुस्तके व उपयोगी वस्तू भेट म्हणून द्याव्यात. दरवाजे, खिडक्या बंद असाव्यात. घरातील वातावरण कोरडे व गरमीचे ठेवावे. हिवाळ्यात झाडाची पाने सुद्धा गळत असतात. बरेचशी मंडळी ही पानं जाळून शेकोटी करण्याचे कृत्य करून प्रदूषण निर्माण करतात. थंडीपासून संरक्षण व्हावे म्हणून बरेच महाशय कागद, कचरा, रबरी वस्तू, टायर, प्लास्टिकचे सामान जाळून वायू प्रदूषण करतात. त्यामुळेच श्वसन संस्था कमजोर होऊन आजार जडतात. घराबाहेर निघण्यापूर्वी नाकातोंडाला रुमाल बांधावा. गाड्यांचा धूळ नाकात गेल्यास श्वसन संस्थेचे आजार होतात. थंडीच्या दिवसात गरम कपडे धारण करावेत. पेट्रोल, डिझेल, स्वयंपाकाचा गॅस व बायोगॅस या 4च गोष्टी जाळल्या गेल्या पाहिजेत. लाकूड, फटाके, अगरबत्ती, धूपबत्ती, कचरा, प्लास्टिक, रबरी वस्तू, शोभेची दारू व इतर कोणत्याही गोष्टी जाळू किंवा पेटवू नयेत. कोरडा कचरा, पालापाचोळा जाळून वायू प्रदूषण करू नये. तो झाडाच्या मुळांपाशी लावावा. त्याचा कंपोस्ट खत म्हणून वापर होईल. झुरळ मारण्यासाठी स्प्रे वापरू नये. पेस्टिंग करावी. ती दीर्घकाळ व खात्रीशीर राहते. पेस्टिंगचे दुष्परिणाम नसतात. कपवर्धक पदार्थाचे सेवन टाळावे. मिल्की, डेअरी प्रोडक्ट्स, फिझी ड्रिंक्स इत्यादी. धूळ व थंडीपासून संरक्षणासाठी नाकातोंडाला रुमाल बांधून करावे. गुंगी आणणारे घटक नाकानं हुंगणे टाळावेत. उदाहरणार्थ तपकीर, कोकेन इत्यादी. सुगंधी व उग्र वासाच्या वस्तू जसे की डिओ, परफ्युम्स, रूम फ्रेशनर्स याचा वापर प्रमाणात असावा. प्रत्येक घरात कीटकनाशक व वाहकांचा तुम्हाला 100% धोका आहे. जगातील निम्मी लोकसंख्या याच्यामुळे होणाऱ्या रोगांमुळे धोक्यात आहे. पर्यावरणपूरक, दीर्घकाळ टिकाऊ, आरोग्याच्या दृष्टीनं सुरक्षित कडुलिंबाच्या निंबोळ्यांपासून काढलेल्या तेलाचा दिवा लावावा अथवा ऑल आउट रिफिलमध्ये कडुलिंबाचे तेल व कापूर टाकून वापरावे अथवा इन्सेक्ट किलर LED बसवावा. तसेच पेपरमेंट, आसमानताराचे रोपटे खोलीत असावे. त्यामुळे डास, कीटक, माशा खोलीत वावरणार नाहीत. कुठल्याही स्वरूपाचे धूम्रपान टाळावे. सिगारेट, गांजा, हुक्का, विडी व तंबाखू, गुटखा, मिश्री इत्यादी. वॉश बेसिन नेहमी स्वच्छ ठेवावे, कारण त्यावर जमा होणाऱ्या फंगसमुळे सुद्धा श्वसन संस्थेचे आजार जडतात. पाळीव प्राण्यांना खोलीत प्रवेश करू देऊ नये. मुलांना पाळीव प्राण्यांपासून दूर ठेवावे. मानसिक ताणतणावाच्या गोष्टींपासून दूर राहावे. दमा व अस्थिपोकळीतील अस्तरदाह वाढतो. दवाखान्यात रुग्णांना भेटताना तोंडाला रुमाल किंवा मास्क वापरावा. घर साफसफाईच्या वेळेस सुद्धा नाकातोंडाला रुमाल लावावा. धुळीमुळे श्वसन संस्था कमजोर होऊन समस्या उद्भवतात. गिऱ्हाण म्हणजे दळण दळण्याचे यंत्र म्हणजेच गिरणीच्या ठिकाणी वावरताना नाकातोंडाला रुमाल बांधावा. श्वसन संस्था मजबूत ठेवण्यासाठी साधे व्यायाम, प्राणायाम, चालणे, पळणे, सायकल चालवणे इत्यादी सातत्यानं करावे. नाकातील केसामुळे हवेतील असंख्य जीवाणू नाकात रोखले जातात. त्यामुळेच श्वसन संस्था ठीक राहते. म्हणून नाकातील पूर्ण केस कातररू नयेत.